या कार्यक्रमामध्ये मी भाषांतरी काय करणार, कारण नवीन बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही आणि इतिहास तुम्ही बघितला आणि इतिहास घडवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. जसं आता आपण बघतोय की 90% मतदान हे आपण आतापर्यंत मिळवण्याचं काम केलंय. मला असं वाटतं की आता आपल्याकडे 10 दिवस राहिलेले, 12 दिवस आता सुरेंद्र बोलले, पण मला वाटते 10 दिवस राहिलेत, कारण शेवटचे 2 दिवस काय आपण मोजायला. आता या 10 दिवसाचं नियोजन हे कसं केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, आता माझी विनंती आहे की ते तुमच्याकडनं आलं पाहिजे. आता आपण प्रत्येकाने जबाबदारी किती घ्यायच्या, कुठल्या घरातल्या घ्यायच्या, किती घराचे घ्यायचे, ह्याच्यामधून थोडं जर असं काहीतरी आखलं तर मला वाटते आपण 10 दिवसामध्ये टार्गेटेड त्या ठिकाणी पुढे पोहोचू शकतो. आता 9 तारखेला आपली सभा फायनल सभा असणारच आहे. आता ही सेमीफायनल चालू आहे, फायनल सभा असणारच आहे. आयपीएल नाही ना त्या दिवशी आपली तरी काय अडचण नाही, काय जरा नंतर बघू शकतो नाही काय. हा वर्ल्ड कप महत्वाचा आहे आपल्यासाठी, त्यामुळं माझी विनंती आहे की आता काय नेते काय त्या मगाशी ते ठेचूनच जात, मग आता काय करणार, भाषण करायला नेले का माईक मारायला नेला मला कळणार, झालंच पाहिजे आता काय केलं. नाही उद्देश एवढाच आहे की आता फार इतिहासमध्ये न जाता आपण नेहमीच जास्तीत जास्त मतदान आपण काढायचं नियोजन त्या ठिकाणी करतोय. आता मतदाना दिवशी कशा पद्धतीचं नियोजन याच्याबद्दल थोडं त्या ठिकाणी चर्चा असावी. आपण कुठलं मतदान आपलं वावड्यातून बाहेर गेले, गल्लीतून बाहेर गेले, हे जरासं आपण जास्त करून याद्या जर बघू शकलो तर त्याचं एक नियोजन त्या ठिकाणी करावं. आणि माझी विनंती आहे की आता या पुढच्या 10 दिवसामध्ये थोडं आपल्याबद्दल टीका करायचा प्रयत्न, विरोधात बोलायचा प्रयत्न, कसं चुका काढता येतील किंवा काही वेगळ्या पद्धतीचं काही बोलल्यानंतर आपण कसं चिडल त्याच्यावर त्या ठिकाणी पुढच्या 10 दिवसामध्ये त्यांचं जरासं नियोजन चालेल. माझं म्हणणं आहे आपण 12 तारखेचं आपल्या डोक्यात जर टार्गेट ठेवलं तर आधी मध्ये कुठेही काही करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला तर त्यांना कुठे यश येणार नाहीये. आणि मला वाटतं ही जी ताकद आहे ती ताकद आतापर्यंत त्यांनी बघितलेली आहे आणि मला वाटते आपण त्यांना त्यांचा अनुभव प्रत्येक वेळी जेव्हा ठरवतोय त्यावेळी त्या ठरल्याप्रमाणे दिलेला आहे, त्यामुळं त्यांना देखील अडचणीच आहे की बाबा कशा पद्धतीने आपण मतदानाचं लीड कुठं घ्यायचं आहे, त्यांना लीड कुठं मिळणार नाहीये. आणि मला विश्वास आहे की जे लीड आपण आतापर्यंत घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदान कसं मिळवत आहे त्याच्याबद्दलचं नियोजन त्या ठिकाणी तुम्ही करावं. कारण माझं सुरुवातीलाच मी म्हणलं की म्हणलं मी काय फार काय मनोगत व्यक्त करण्यापेक्षा हे नियोजन कसं करता येईल, पुढच्या 10 दिवसाचं नियोजन, त्या दिवशीचं नियोजन, त्याच्याबद्दलची आज ही मिटिंग घेतलेली आहे. कारण ते काय आपण मला विश्वास आहे आता तलवार तुमच्या हातात देणार, ती खेळायची कशी, लढवायची कशी, कशी फिरवायची हे तुमच्या हातात आहे, त्यामुळे मी काय फार त्यामध्ये जाणार नाही. पण एक आपला स्वाभिमान, आपली प्रतिष्ठा याच या निवडणुकीमध्ये निश्चितपणे जिल्हा त्या ठिकाणी बघायला लागलाय आणि ते दाखवण्याची वेळ देखील या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. आता टीका न करणं, त्यांच्यावर काय बोलणं ह्याच्यापेक्षा आपण आपलं त्यांच्यावर चिक्कल मारण्यापेक्षा आपली रेस कशी वाढवता येईल या ठिकाणी आपण जरा बघूया. त्यामुळे मला वाटते आपण आपल्या 12 तारखेपर्यंत आपण 100% जे मागच्या मतदान झालं होतं ते मतदान कसं वाढवता येईल ह्याच्यावर जास्त आपण फोकस जर केला तर निश्चितपणे टक्केवारी वाढतील. आणि त्यांच्यावर आता काय मला बरेच सकाळी फोन आला की साहेब असं बोलल्यात तसं बोलल्यात, म्हणजे एक शॉट द्यायचा पण भारी आपण एकच मारावर असं मारायचं की कुठं मारला कळणार नाही. मला वाटते आता ते काय पंडित साहेबांना शिकवायची गरज आहे, कुठलं कसा गेम फिरवायचा आणि कसा बॉल टाकायचा आहे ते 100% आपल्याला माहिती आहे. त्यामुळे असू दे, आज ती वेळ आहे आणि त्यांना बोलायची संधी मिळते ते बोलतील. आपण कशी प्रतिक्रिया द्यायची, कुठं द्यायचं हे 12 तारखेच्या रूपात आपण देऊया आणि त्यानंतर काय करायचं आपण ते पुढची नियोजन आहे ते आता आपण आता काय हनुमान जयंतीला त्यामुळे काय नियोजन कसं काय आपण पुढचा विषय आता आपण त्या खोलात जायला नको. पण मला वाटते 12 तारखेला जास्तीत जास्त मतदान काढून आपण निवडून येण्याचं नियोजन आपण कोणाला पाडायला नाही तर आपण जिंकायला उभा. त्यामुळे या विश्वासानं आपण त्या ठिकाणी ताकदीने एकत्र राहूया. शेवट आपल्या गावचं प्रेम ओढ हे आपल्याच माणसाला असणार आहे आणि आपलं गाव जोपर्यंत आपण एकत्र राहत नाही तोपर्यंत ह्याचा निश्चितपणे आपल्या उमेदवाराला फायदा देखील होणार नाही. त्यामुळं आपण नेहमीच एकत्र राहिलोय आणि दाखवून देखील दिलेलं आहे. आणि मला वाटते जे काय आज त्या ठिकाणी प्रगती करायची आपल्या गावाची आपल्याच माणसाला त्या ठिकाणी वाटणार आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण कसं एकत्र राहून पुढे जाता येईल आणि आपल्या गावचा विकास करत असताना जयश्री वहिनीला आधार कसा देता येईल
ह्याच्यावर त्या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे. पुढच्या काळामध्ये माझी विनंती आहे की जे आपले पै पाहुणे असतील, आता आपल्या गावातलेच नाही पण आता काही मित्र परिवार आहे जो शहरामध्ये राहतोय, त्यांना देखील त्या ठिकाणी आपण अप्रोच करून त्यांना निरोप दिला पाहिजे. त्यांनी पुढे चार लोकांना कसा निरोप देता येईल ह्याच्याकडे त्या ठिकाणी जबाबदारी घेतली पाहिजे. काही मतदानंतर बाहेर गेलं असेल तर ते देखील आपल्यामध्ये नियोजन ठरवलं. तुम्ही आता किती याद कसं केलं, चालू आहे. हा, माझी विनंती आहे की